स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता. स्वातंत्र्याची चळवळ चालू होती आणि टिळकांची सभा अकोल्यामध्ये ठरलेली होती. अक्षय तृतीयेचा सण होता आणि शिवाजी महाराजांची जयंती होती. जसं शिवाजी महाराजांना त्यांचे गुरु रामदास स्वामी यांचा आशीर्वाद लाभला, असंच या मंडळींनी ठरवलं की टिळकांनाही गजानन महाराजांचा आशीर्वाद लाभेल आणि आपल्याला या स्वतंत्राच्या जी लढाई सुरू आहे या कार्यामध्ये महाराजांच्या आशीर्वादाने सर्व काही ठीक होईल मंडळी. आणि सभा ठरली अकोल्यामध्ये आणि नंतर काही जी शिष्यमंडळी होती त्यांचं म्हणणं होतं की महाराज अवली आहे, सभेमध्ये घोळ करतील, उठून जातील किंवा मध्येच बोलतील. पण जेव्हा त्यांना आमंत्रण करायला ही मंडळी शेगावला आली तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही काहीही करणार नाही, आम्ही सभेला येऊ आणि बसू. आणि महाराज खरंच गेले, सभेला बसले. जेव्हा टिळक भाषणाला उभे राहिले तेव्हा महाराजांनी सांगितलं की राजाविषयी काहीही बोलायचं नाही, तुमच्या हातामध्ये काढण्या पडतील. आणि टिळक खरंच इंग्रजांविषयी बोलण्याच्या ओघामध्ये बोलून गेले मंडळी आणि त्यांच्या हातामध्ये बेड्या पडल्या आणि त्यांना तुरुंगवास झाला. जेव्हा टिळकांचे जे सोबतचे जे सहकारी होते महाराजांना भेटायला आले, महाराजांचे भक्त होते ते, आणि महाराजांनी प्रसाद दिला टिळकांसाठी भाकरीचा. तो भाकरीचा प्रसाद खाऊन टिळकांनी तुरुंगामध्ये गीता रहस्य हा ग्रंथ निर्माण केला मंडळी. असा अध्याय 15वा की टिळकांना मंडालेच्या तुरुंगात शिक्षा झाली आणि शक्य 1830 मध्ये भाकरीचा प्रसाद खाऊन टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ निर्माण केला.